नमस्कार मित्रांनो, दिव्याज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आपण चणे घालून अल्कोल नवल कोबी म्हणतात त्याला, कोबीचाच एक प्रकार आहे। फक्त तो घट्ट असतो, असा बटाट्यासारखा किसून किंवा फोडी करून त्याची भाजी बनवली जाते। त्याची चव अप्रतिम लागते या भाजीची। मालवणी स्टाईलमध्ये सुकी भाजी आपण बघणार आहोत। नवल कोबी अल्कोल बरेच जण त्याला अल्कोल बोलतात। गोल हिरव्या रंगाचा असतो आणि त्याला त्याची वरची स्किन काढून घेऊन त्याच्या बारीक बारीक फोडी करायच्या। तर तुम्ही किसूनही भाजी करू शकता, फार अप्रतिम लागते भाजी। बरेच जण कमी जण ही भाजी बनवतात, म्हणजे बऱ्याच जणांना माहीतही नाही आहे, पण मस्त लागते, करून बघा। नवल कोबी पण म्हणतात ह्याला। ही स्किन काढून घेते मी आणि त्याच्या बारीक बारीक फोडी करते आणि चणे घालून आपण सुकी करणार आहोत भाजी। ह्याला थोडा शिजायला वेळ लागतो, पण चण्याबरोबर एकत्र आपण शिजवलं वाफेवर तर शिजणार पटकन। ही साली पहिली स्किन काढून घेऊया आणि त्याच्या बारीक बारीक फोडी करूया। चणे आणि अल्कोल आपण थोडा शिजवून घेणार आहोत एकत्र। अल्कोलला पण शिजायला वेळ लागतो। गॅस चालू ठेवलाय। थोडं पाणी, सुकी भाजी करायची त्यामुळे थोडं पाणी घातल्याने वर झाकण ठेवून एक 3-4 मिनिटं त्याला छान उकळवून घेणार आहे। मोठ्या गॅसवरच उकळी आली की बारीक गॅस करून 1-2 मिनिटं झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे। आणि तोपर्यंत आपण बाकी कांदा टोमॅटो सुक्या मसाल्याची तयारी करूया। अल्कोल चणे छान शिजवून घेतले, आता आपण भाजीची तयारी करूया। भाजीचा मसाला तयार करूया। त्याच्यासाठी 2-3 चमचे ऑइल, ऑइल छान तापलं की राई जिरं। आपण सुकी भाजी करतो आहोत। ही भाजी मालवणी वाटण घालूनही करतात। जास्त जर भाकरीबरोबर रस्सा भाजी हवी असेल तर मालवणी वाटण घालूनही बनवता येते। काळे वाटणे घालतात, चणे घालतात, कडधान्यामध्ये चवळी घालतात आणि काही न घालता सुकी पण बनवतात, म्हणजे कडधान्य न घालता। बनकोबी अल्कोल बोलतात त्याला मालवणामध्ये। राई साधारण अर्धा चमचा अंदाजाने घ्या। राई छान तडतडली की आपण जिरे घालणार आहोत। जिरे, लसूण 5-6 पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, 1 हिरवी मिरची, मोठा कांदा लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा, छोटा 1 टोमॅटो, मसाले आपले हळद पाव चमचा, मालवणी भाजी म्हटलं मालवणी मसाला आलाच, तिखट कसं हवं त्यानुसार घ्या। साधारण 1 चमचा घेतले, थोडीशी हळद, पाव चमचा हळद पावडर आणि पाव चमचा जिरे पावडर। थोडं मीठ घालूया, चवीनुसार घातलं तरी चालेल, कारण आपण बॉईल करून घेतले चणे आणि अल्कोल आपला अल्कुल बोलतात। हे छान परतून झाले। भाजी
थोडं पाणी घालणार आपण. छान परतून घेतलं तर गॅस बारीक ठेवून आपण बारीक करून झाकण ठेवून त्याला एक वाफ करून घ्यायची आहे. 1-2 मिनटं. छान मसाला त्याच्यात मुरला पाहिजे. छान भाजी आपली वाफेवर शिजवून झाली. थोडीशी सुकी होईल 1-2 मिनटं अजून. अल्कोल शिजला का बघूया दाबून. हो, शिजला आहे. खोबरे ओले, मालवणी भाजी आणि ओले खोबरे नाही असं होणार नाही. आणि छान मिक्स करून घेऊया. थोडीशी सुकी करूया. थोडं तुम्ही अशी पण ठेवू शकता. ती थंड झाल्यावर बऱ्यापैकी ड्राय होणार.